कोरोनाच्या प्रतिबंधासाठी राज्य शासनाने प्रतिबंधात्मक पावले उचलली आहेत. त्या अनुषंगाने रायगड जिल्हा प्रशासनाने अष्टविनायक क्षेत्र असलेले पाली येथील बाळाळेश्वर मंदिर 31 मार्च पर्यंत बंद करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे रविवारी 15 मार्च रात्री 8:30 वाजता बाळाळेश्वर मंदिर भाविकांसाठी बंद केले आहे. मंदिर निर्मिती झाल्यापासून पहिल्यांदाच इतक्या कालावधी पर्यंत बंद राहणार आहे. प्रशासनाच्या सूचनेचे पालन पाली येथील बाळाळेश्वर मंदिर ट्रस्टने ताबडतोब केले असून नागरिकांच्या सुरक्षतेसाठी रविवारी 15 मार्च रात्री पुढील सूचना मिळेपर्यंत बाळाळेश्वर मंदिर दर्शनासाठी बंद केले आहे, अशी माहिती बाळाळेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय धारप यांनी दिली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सुरेश खैरे, भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा यांनी भेट दिली. मुख्य संपादक गौस खान पठाण, पाली. कोविड-19 जो जगभरामध्ये आता पसरत चाललेला आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने 7 रोग प्रतिबंधक कायदा लागू केलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी आज आदेश करून रायगडमधील जे महत्त्वाची तीर्थक्षेत्र आणि गर्दीची ठिकाणं आहेत ते बंद करण्यास सांगितले आहे इमिजिएट. आणि आज आपण पालीचे देवस्थानचे सगळे सध्या हे विश्वस्त PI साहेबांनी डिस्कशन करून आजपासून पाली देवस्थान विशेषतः भाविकांना बंद करतो आहे. त्यांचे जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते धार्मिक कार्यक्रम चालूच राहतील. त्याचबरोबर सुधागड तालुक्यासाठी आपण आयसोलेशन वॉर्डही तयार केलेला आहे आणि क्वारंटाईन सेल पण तयार केलेला आहे. क्वारंटाईन सेलसाठी जवळजवळ 40 बेडची आपण व्यवस्था केलेली आहोत आणि 10 बेडची आयसोलेशन सेलची व्यवस्था आहे. त्यामुळे प्रशासन जागरूक कोरावून पालीमध्ये असा कोणताही पेशंट आढळला तर त्याची पूर्णपणे व्यवस्था करण्याची आणि हा रोग होऊ नये म्हणून यासाठी सुद्धा आम्ही प्रिकॉशन घेतलेला आहोत. मात्र की गेल्या काही दिवसांपासून कोरोना विषाणूचा हा जो संसर्ग आहे हा जगभरामध्ये वाढत चाललेला आहे आणि त्याची झळ आपल्या भारत देशाला देखील लागलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्राला देखील लागलेली आहे. मुंबई, पुणे या ठिकाणाहून सुद्धा काही रुग्ण आपल्याला आढळून आलेले आहेत. या पार्श्वभूमीवरती जिथे ते गर्दीची ठिकाणं आहेत अशा ठिकाणी सुरक्षिततेच्या उपाययोजना करणं गरजेचं निर्माण झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून बाळाळेश्वर देवस्थानीसुद्धा आत्तापर्यंत सुरक्षा योजना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सॅनिटायझरचा वापर करणे, त्याचप्रमाणे भाविकांना सुरक्षित अंतरावर न ठेवून देवळात सोडणे अशा प्रकारच्या उपाययोजना आत्तापर्यंत केलेल्या आहेत. परंतु आता हा जो काही संसर्ग वाढत चाललेला आहे याचा विचार करता माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आता नुकतंच एक आदेश काढलेला आहे की जी काय गर्दीची ठिकाणं आता ह्या रायगड जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून पाली, महड आणि इमाजिका जी आहे आणि घारापुरी या ठिकाणची जी काही गर्दी आहे त्याचा विचार करता ही ठिकाणं 31 मार्चपर्यंत बंद ठेवावी अशा प्रकारचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आहे. आणि त्याचा विचार करता बाळाळेश्वर देवस्थान, त्याचप्रमाणे पालीचे माननीय तहसीलदार, त्याचप्रमाणे माननीय PI साहेब आम्ही सर्वजण एकत्र इथे बसलो आणि निश्चितपणाने ही जी काही उपाययोजना आहे सर्व भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यावश्यक आहे. त्याच्यामुळे ही उपाययोजना आपण तात्काळ अंमलात आणू असं आमचं सर्वांमध्ये ठरलं आणि त्यानुसार आपण आता हे मंदिर जे आहे हे भाविकांसाठी आत्तापासूनच पुढील सूचना येईपर्यंत किमान पक्षी 31 मार्चपर्यंत भाविकांसाठी दर्शनासाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. त्यामुळे माझी तमाम महाराष्ट्रातील सर्व भाविकांना अशी नम्र विनंती आहे की हा जो काय विषाणूचा संसर्ग वाढतो आहे तो थांबवण्यासाठी हे आपण उपाययोजना करतो आहे आणि त्याला ह्या आम्ही जसं ही उपाययोजना करतो आहे त्याला सर्व भाविकांनी सहकार्य करावं आणि 31 मार्चपर्यंत मंदिरांमध्ये दर्शनासाठी कोणी येऊ नये अशी मी सर्व पालिकरांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील किंबहुना भारतातील सर्व भाविकांना नम्रतापूर्वक विनंती करतो.